पेडणेमालात योगेश तबला मेकर हे फाटल्या 40 वर्सां सावन नवीन तबला तयार करप तशेंच तबल्यांच्या दुरुस्तीचे काम करता। वेगवेगळ्या आकाराचे आनी वेगवेगळ्या प्रकाराचे तबला तयार करप हे तांचे खाशेलपण। पोरण्या तबल्यांची दुरुस्ती करून तांकां एक ते नवीन जीण दितात। या त्यांच्या व्यवसायात तांची घरकान्न आनी भुरगीं ताका साथ दितात। पळयात। दुरुस्ती आणि काय नवीन तयार नवीन दुरुस्ती करतात तुम्हाला बायको बोले दोन तुम्ही तुमच्या अगोदर कोण करायचा वडील आमचे वडील वडील इथं येऊन करायचे हो पेडण्यात? हो आता किती वर्ष येतात तुम्ही 40 वर्ष झाली। फक्त पेडण्यामध्ये पुढे जातात कुठे नाही परत घरी घराकडे पंढरपूरला हो हो आणि तिथं काय तुमचा तेच व्यवसाय हीच हा व्यवसाय हा काय काय करतात तुम्ही काय तबला दुरुस्त करतो पेटी करतो डगा करतो हार्मोनियम हार्मोनियम हा हो पकवाज हो पकवाज वगैरे याचे तुम्ही ताल लय कुठून शिक्षण घ्यावं लागतं वडिलांनी दिले शिक्षण वडिलांनी शिक्षण त्याच्यापूर्वी कोण करत होते त्याच्यापूर्वी आजोबा करत होते। हा फक्त तुमचा व्यवसाय या व्यवसायामध्ये तुम्हाला फायदा आहे ना रुपयातले आठाने मिळतात। हा. हा आता किती दिवस थांबतात इथं तुम्ही? दीड 2 महिना असतो वेळ गणपती आधी 2 महिने असतो चतुर्थीच्या आधी चतुर्थीच्या आधी हा कोणकोणते ग्राहक येतात तुम्हाला इथं दुरुस्ती करायला पूर्ण इकडले पारशा वगैरे इकडले सगळे कस्टमर भरपूर आहेत। हा दरवर्षी येतात दरवर्षी येतात वार्षिक येतात। वर्षी येतात हा जास्त पाऊस पडला तर इथे शाई घालताना काय चाय त्रास होतो ना ती वाळत नाही ते। आता तुमची पत्नी काय करते पत्नी शाय घालते शाई घालते आणि मुलं बी पुड्या वगैरे बांधतात हा भराभरी करतात काय करतात मदत करतात। शाई घालायची असते ना त्याला कशाची शाई तयार ती लोखंडी कोळसा असतो कोळसा असतो लोखंडी तो कुठं उपलब्ध असतो ती दिल्लीला मिळतो तो अमरावती दिल्लीला आणि मग हे सामान तुम्हाला पाहिजे ते डक्का वगैरे तबलं बांधायचे सामान ती कुठे सोलापूर सोलापूर सरकारकडून तुम्हाला काय मिळते याचं काय नाही हो काय नाही सध्या तर नाही। तुम्ही या व्यवसायात किती वर्षांपासून आहात तरी झाले 18-17 वर्ष झाले। हे मिस्टर आमच्या शिकवलं। किती वेळ देतात तुम्ही याला शाईला हो ते सुकत घालायला लागते। कम झालं आता दिवसाला किती वेळ देतात तुम्ही ही शाई घालण्यासाठी किंवा हे काम करण्यासाठी तरी घर संसार सांभाळून घर संसार बघत हे काम करायला लागते। सुकत शाई घालायला लागते मदत करू लागते। आता काय काय तू मदत करतो तबल्यासाठी पुढे वगैरे घालतो परत ना गोटा बसतो। ओके हे कुणाकडून तू धडे घेतले पप्पांकडनं पप्पांकडून किती वर्षे आता लहानपणापासून शिकत झालोय बघत आणि कसा वेळ देतो तू अभ्यासाला आणि या कामांना संध्याकाळचा अभ्यासाला वेळ जायचा हा आणि सकाळचं इकडे यायचं।